आणि तो ड्रॉबॅक जितका जास्त ना तितकी डेव्हलपमेंट तुमची कमी, तितका आनंद जीवनाला कमी. कुठला ड्रॉबॅक आहे पण सांगू हात वरती करून सांगायचं, चुकलं तरी चालतं. मध्ये बुडबुडायचं नाही, पोपटा झाला बिंदास सांगायचं. एक ड्रॉबॅक आहे आपल्यामध्ये, त्यामुळे आपल्याला स्टडी व्यवस्थित करता येत नाही, आपण घाबरतो एक्झामला जाताना किंवा जीवनामध्ये आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. कुठला दुर्गुण आहे ड्रॉबॅक, हात वरती करून सांगा. तुम्ही मेडिकलचे स्टुडंट आहात, चुकलं तरी चालेल. चुकतो तो अपयश यशाची हाय. अपयश म्हणजे लांबलेलं यश असते. नवीन व्हर्जन आहे, डाउनलोड कर. ड्रॉबॅक कुठला कोण सांगतो? एक दुर्गुण आहे, चुकलं तरी चालेल. चुकायला घाबरल्यावर शिकणार कसे तुम्ही? एक दुर्गुण बरं ठीक आहे. त्या दुर्गुणामध्ये स्वतःला नाही शांत स्थापनीकरण करायचं. हात वरती करून सांगायचं. बोल काय बरोबर तुम्ही का बडबडायची सवय होतं तुम्ही काय ओव्हर कॉन्फिडन्स बेटा. कॉन्फिडन्सच नाही तर ओव्हर कुठं म्हणा, हा शब्द चुकीचा आहे. बसा बरोबर आहे. अजून त्याला काय होतं आपले शब्द ह्याचा लय वाढला आहे. त्याला एक चांगला शब्द आहे इगो. बरोबर आहे. व्हेरी गुड. याला कसं आलं मला सांग. ओके. अहंकार बाजारात माझं सेशन जर आज तुम्ही अटेंड केलं ना तर जीवनामध्ये तुम्ही खूप चांगल्या तऱ्हेने जीवन उपभोगू शकता. अहंकार